रंजक मराठी एंटरटेनमेंटचे पुढील अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्ते मित्रांनो, राजा राणीची गजोडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की गुलाब मॅडम तिथेच हॉस्पिटलमध्ये केबिनमध्ये बसलेली असते। तर तिथे लगेच रणजित आणि गिरांजे गुलाब मॅडमला भेटण्यासाठी येतात। त्यावेळेस गिरांजे गुलाब मॅडमला विचारत असतो की तुम्ही काल रात्री इथे काय करत होते? हे हॉस्पिटल तर तुमच्या हद्दीमध्ये येत नाही, मग एवढ्या रात्री तुमचं इथे येण्याचं प्रयोजन काय होतं आणि तुमच्या मनामध्ये काय होतं? असे अनेक प्रश्न गिरांजे गुलाबला विचारतो। हे प्रश्न विचारल्यानंतर गुलाबच्या चेहऱ्यावर मात्र 12 वाजलेले असतात। गुलाब विचार करत असते की आता आपण यांना काय उत्तर द्यायचं। तर रणजित सुद्धा गुलाबकडे रागाने बघत असतो, कारण त्याला सुद्धा प्रश्नांची उत्तरे हवी असतात। मग आता खरोखरच गुलाबच्या मनात काय होतं ते गुलाब सगळं सत्य सांगेल का गुलाब कोणता नवीन बहाणा बनवेल आणि गिरांजे गुलाबला आता काय बोलणार हे पाहणे सुद्धा इंटरेस्टिंग आहे। असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा। थँक्यू।